नमस्कार, मी सुमेधा जोशी आंतरराष्ट्रीय डिजिटल पाककला स्पर्धेत मिती ग्रुपतर्फे आयोजित केलेल्या स्पर्धेत माझी निवड झाली. त्याबद्दल परीक्षकांचे व मिती ग्रुपचे खूप धन्यवाद. मी आज मिश्र डाळीचा दाबेली डोसा व बहुगुणी कोरफड ज्यूस हे दोन पदार्थ दाखवणार आहे. तर आपण प्रथम बहुगुणी कोरफड ज्यूस या पदार्थाला सुरुवात करूया. प्रथम ही कोरफड आहे. कोरफडचे दोन्ही बाजूचे काट्यांच्या बाजूने ती सोलून घ्यायची. कोरफडीचे आपल्याला 21 प्रकारचे फायदे होतात आणि कोरफड ही नियमित सेवन केल्यास ती एक एनर्जी ड्रिंक आहे. त्यात व्हिटॅमिन ए, B1, B2, B3, B6 आणि ई, सी, के हे जीवनसत्व आहे. तसेच अँटीऑक्सिडंट, अँटीव्हायरल, अँटीबॅक्टेरियल तत्व आहे. पोटॅशियम, मॅग्नेशियम, झिंक, ॲमिनो ॲसिड, फोलिक ॲसिड हे सर्व यात मिळते. तसेच ही केसांच्या सर्व समस्या आणि पोटाचे विकार, खोकला, सर्दी, पोटदुखी अशा खूप आजारांवर ही उपयुक्त आहे. हे अशा प्रकारे दोन्ही बाजूनी केल्यावर हे सोलून घ्यायचं आणि नंतर मग चमच्याने हे असं काढून घ्यायचं. तर मी आता इथे हे काढून ठेवलेलं आहे. आपण आता त्याचा ज्यूस बनवूया. आता हे कोरफडचा ज्यूस लिंबाचा रस त्यात मध खडी साखर आपण 1 लिंबाचा ज्यूस इथे टाकणार आहोत आणि आलं तसंच काळं मीठ साधं मीठ. आता हे आपण मिक्सरवर बारीक करून घेऊया. आता हा कोरफडीचा ज्यूस मिक्सरमधून काढून गाळून घेतला आहे आणि आपण त्यात आता 4 भाग त्याचे करत आहोत. हे एक भाग आपण बीटचा हा ज्यूस आहे. बीट वाफवून त्याचा रस काढून घेतला आहे, तो यात मिक्स करतो आहे. आणि त्यात आपण लवंगीची पूड घालतो आहे. पीठ हे गोडसर असतं तर त्याला लवंगीचा फ्लेवर जास्त छान लागतो आणि लवंग ही उपयुक्त पण आहे. तसेच आता ही एका ह्याच्यात आपण हळद मिक्स करतो आहे. हळद आणि पिठी साखर. ही पिठी साखर म्हणजे खडी साखरेची केलेली पिठी साखर आहे. ह्यात आपण हळद आणि खडी साखर मिक्स केलेली आहे. यात बीट आणि लवंग मिक्स केलेली आहे. आणि आता पुदिन्याचा हा पुदिना मिक्सरमधनं काढून त्याचा हा अर्क आहे. आता त्यात थोडासा आपण अजून हा कोरफडीचा ज्यूस ॲड करू. कोरफडीच्या ज्यूसमध्येच पुदिना हे केलेला आहे आणि त्याला मिरपूड घालायची आहे. हे सगळे घटक पुदिना पचनाला चांगला आहे. बीटरूटने आपलं हिमोग्लोबिन वगैरे वाढतं. तसेच हळद तर खूप आरोग्यदायी आहे, सगळ्यावरच उपयुक्त आहे. त्यामुळे मी हे तिन्ही कोरफडीबरोबर मिक्स केलं आहे आणि कोरफडीबरोबर अजूनही आपण आवळा, पालक, गाजर ह्याचे पण आपण त्यात व्हेरिएशन देऊ शकतो.
आणि कोरफड ही बद्धकोष्ठता बॅड कॅलेस्ट्रॉल ह्यांच्यावर पण उपयुक्त आहे. पण हिचं नियमित सेवन केलं तर एनर्जी ड्रिंक आहे, पण हिचं जास्तच सेवन झालं तर हिचे अपाय पण होऊ शकतात. लो बी पीवाल्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्यांनी कोरफडीचं सेवन करावं. अशा प्रकारे आपलं हे कोरफड ज्यूस, हे बीटरूट, ही हळद, हा पुदिना ह्यांचे चार फ्लेवर आणि अतिशय उपयुक्त असे कोरफडीचे फ्लेवर आपण तयार केलेले आहे. अशा प्रकारे ही एक माझी इनोव्हेटिव्ह रेसिपी आहे. कोरफड फक्त घेताना स्वच्छ 2-3 वेळा तिचा गर धुऊन मग वापरावा. आता ही माझी दुसरी रेसिपी, मिश्र डाळींचं डोसा दाबेली. त्याच्यासाठी लागणारे साहित्य म्हणजे हे तांदूळ 50 ग्रॅम आहे आणि सर्व डाळी 25 ग्रॅम आहे. हे मी स्वच्छ धुऊन 5-1 तास भिजत घातले आहेत. नंतर ते वाटून घेतले आणि वाटताना त्यात जिरं, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता आणि आलं घातलेलं आहे. आणि सर्व वाटून हे असं डोश्याचं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आता दाबेली मसाला तयार करण्यासाठी धणे 2 टेबलस्पून आहे आणि हे साहित्य 1-1 टेबलस्पून आहे आणि 2-3 मिरच्या आणि थोडे लवंग, चक्रीफूल, हे बडी वेलची, मिरे आणि दालचिनी, तसेच काळं मीठ, आमचूर पावडर, थोडंसं मीठ आणि थोडीशी साखर, हे सर्व घालून आपण आता ह्याचा मसाला तयार करून घेणार आहोत. तर मसाला करताना हे जिन्नस मी खड्या मसाले थोडेसे भाजले आहेत आणि मग गॅस बंद करून त्यात खोबऱ्याचा किस, मीठ, साखर आणि काळं मीठ मिक्स केलेलं आहे. स्टार्ट. आता ही चिंचेची चटणी करताना ही 50 ग्रॅम चिंच आहे, 70 ग्रॅम गुळ आहे, 6-7 खजूर आहे, तसंच तिखट, काळं मीठ, साधं मीठ आणि जिरपूड. हे सगळं चिंच स्वच्छ धुवून घेतली आणि सगळं कुकरच्या भांड्यात घालून कुकरमध्ये शिजवून घेतलं. पाणी घालून 1 कप पाणी घातलं आणि मग थंड झाल्यावर ते मिक्सरमधून काढून गाळून घेतलं. अशा प्रकारे ही चिंचेची चटणी तयार झाली. आता लसूण चटणीसाठी लसणाच्या 15-20 पाकळ्या, 2 टेबलस्पून दाणे, अर्धा लिंबू आणि ह्या काश्मीरी मिरच्या आणि जळगाव मिरची, ह्या दोन्ही मिरच्या चांगल्या भिजत घातल्या आणि मग लिंबू आणि मीठ सगळं हे करून मिक्सरवर वाटून घेतलं. आता पॅनमध्ये तेल गरम करून त्याच्यावर 3 टेबलस्पून मी हा मसाला घातलेला आहे आणि 2 टेबलस्पून चिंचेची चटणी घातली आहे. हे आपण परतून थोडीशी जिरेपूड आणि मीठ घालून घेतलं आहे आणि हा स्मॅश केलेला, हे 3 मोठे बटाटे स्मॅश केले. आता ही आपली भाजी तयार झालेली आहे. ती भाजी आपण अशा प्रकारे त्याच्यावर कांदा, कोथिंबीर, शेव, डाळिंबाचे दाणे आणि हे मसाला दाणे, हे मसाला दाणे करताना हे थोडेसे तेलावर भाजून मी त्यात तिखट, मीठ आणि चाट मसाला आणि थोडीशी साखर घातलेली आहे आणि ते मिक्स करून घेतलं आहे सगळं. आता तव्यावर तेल घालून
अपन त्याच्यावर थोडंसं पाणी शिंपडून घेऊ आणि तो असं कुसून घेऊया. म्हणजे मग आपला तवा तव्यावर डोसा टाकल्यावर तो खालच्या बाजूने असा करपल्यासारखा होत नाही आणि व्यवस्थित सुटून येतो. आता हे डोशाचं बॅटर याच्यावर टाकून पसरवून घेऊया. सर्व बाजूने थोडंसं तेल सोडते. गॅस हा मध्यम ठेवलेला आहे. आता याच्या सर्व कडा व्यवस्थित सुटून आलेल्या आहे. आता आपण गॅसची फ्लेम एकदम कमी करून टाकूया आणि याच्यावर अर्ध्या भागावर ही लसणाची चटणी लावायची आहे आणि अर्ध्या भागावर चिंचेची चटणी लावायची आहे. हा मिश्र डाळींचा डोसा करून दाबेली करण्यामागचा उद्देश म्हणजे डाळींमधनं आपल्याला प्रथिनं वगैरे भरपूर प्रमाणात मिळतात. ती शरीराच्या दृष्टीनेही फायदेशीर आहे आणि पाव घेण्यापेक्षा कधीही हे डाळीचा डोसा करून त्यात आपण जर दाबेली केली तर ती खूपच चांगली. आता आपण त्याच्यावर ही भाजी घालूया अर्ध्या भागावर. अर्ध्या भागाला आपण लसूण चटणी लावली आहे आणि अर्ध्या भागाला चिंचेची चटणी लावली आहे. दाबेली लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडते. ती अशी चटपटी चवीने छान आहे म्हणून मग ती जास्त हेल्दी असलेली केव्हाही चांगली. कारण त्यात चिंच, गूळ, खजूर, तांदूळ असं सगळंच डाळींबरोबर त्यात सगळंच आहे. डाळींबाचे दाणे यातनं आपल्याला आयर्न, कॅल्शियम, पोटॅशियम, मॅग्नेशियम सगळे प्रकार मिळतात आपल्याला, सगळे खनिज. आता आपण भाजीवर कांदा टाकलाय, त्याच्यावर कोथिंबीर टाकून घेऊया. त्याच्यावर आपण शेव टाकू. डाळिंबाचे दाणे आणि हे तिखट मिठाचे दाणे, थोडासा चाट मसाला आणि आता ही साईड आपण ह्या दाबेलीवर घालूया आणि आता त्याला पावासारखा आकार देण्यासाठी त्याच्या दोन्ही बाजू कट करू. मुद्दाम खाली मी चमचा घालते म्हणजे मग आपला तवा खराब होत नाही, त्याला चरे पडत नाही. डोसा दाबेली, मिश्र डाळीचा डोसा दाबेली तयार आहे. त्याच्यावर आपण थोडासा कांदा, एक दोन दाणे, थोडीशी कोथिंबीर आणि शेव आणि डाळिंबाचे दाणे असं घालून ह्याचं आपण आता प्रेझेंटेशन करूया.
अशा प्रकारे आपला मिश्र डाळींचा डोसा दाबेली हा पदार्थ तयार झालेला आहे। ही एक माझी स्वतःची इनोव्हेटिव्ह रेसिपी आहे आणि अतिशय हेल्दी रेसिपी आहे। तसेच ह्यातनं आपल्याला झिंक, बोरिक ॲसिड, कर्बोदके, व्हिटॅमिन्स आणि नैसर्गिकरित्या तयार न होणारे अमिनो आम्लेही यात मिळतात। त्यामुळे ही खूपच एक पौष्टिक पदार्थ आहे। जरी तो चाट असला तरी आपण तो डोशामध्ये बनवल्यामुळे तो अतिशय टेस्टी आहे आणि जे आहे। मला ही संधी दिली त्याबद्दल सगळ्यांचे पुनश्च मनपूर्वक आभार आणि माझ्यापरीने मी 100% प्रयत्न करून त्या संधीचं नक्कीच सोनं करते।